एकीकडे आता नगर परिषद नगरपंचायतीसाठी भाजप आणि शिवसेनेकडून इच्छुकांची चाचपणी सुरू झाली आहे, तर दुसरीकडे विरोधकांकडे उमेदवारच नाहीत की काय अशी परिस्थिती दिसते। त्यात आता ठाकरे शिवसेनेचे बडे नेते हेच विरोधकांच्या गोटात सामील होण्याची शक्यता अधिक आहे। त्यामुळे सिंधुदुर्गच्या राजकारणात आणखीन मोठा भूकंप घडण्याची शक्यता आहे। याबाबत अधिक माहिती देत आहेत आमचे चीफ रिपोर्टर कृष्णा ढोला। नगर परिषद नगरपंचायतीचा आता बिगुल वाजलेला आहे। त्या अगोदरच म्हणजे 17 नोव्हेंबर ही अर्ज दाखल करण्याची शेवटची मुदत आहे। त्यापूर्वी 10 नोव्हेंबर पासून हे अर्ज दाखल करता येणार आहेत। मात्र आता मोठ्या घडामोडी ह्या सिंधुदुर्गच्या राजकीय पातळीवर आपल्याला घडताना दिसतात। आताच अशी बातमी समोर येते ती म्हणजे शिंदे शिवसेना असेल किंवा दुसरीकडे भाजप हे आता स्वबळाचा नारा देताना एकीकडे दिसतात। दुसऱ्या बाजूला इच्छुकांकडून फॉर्म भरून घेण्याची सुद्धा प्रक्रिया सुरू झाल्याचं सुद्धा दिसतंय। पण ह्या सगळ्या घडामोडी पक्ष पातळीवर होताना दिसतात। आपल्या सोबत आहेत आमचे चीफ रिपोर्टर कृष्णा ढोला। कृष्णाजी, याबाबतच्या नेमक्या काय अपडेट आहेत? नक्कीच नगर परिषद नगरपंचायत निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून इच्छुकांची फॉर्म भरण्यासाठी पक्षीय पातळीवर धामधूम सुरू झालेली आहे। फॉर्म भरण्याची अधिकृत मुदत ही 10 ते 17 नोव्हेंबर पर्यंत देण्यात आलेली आहे। मात्र प्रत्येक पक्षात हे इच्छुकांची संख्या जास्त असल्याने पक्षीय पातळीवर त्याची चाचपणी करण्यात येत आहे। प्रत्येक प्रभागातून ते इच्छुक आहेत त्यांच्याकडून पक्षीय पातळीवर फक्त इच्छुकांचे अर्ज मागवण्यात येत आहेत। त्यातून उमेदवार निवडले जाणार आहेत। मालवण शहराचा विचार करता कालच भाजपने प्रत्येक वॉर्डामध्ये प्रत्येक प्रभागातील इच्छुकांची फॉर्म आहे ते पक्षीय पातळीवर भरून घेतलेले आहे, वरिष्ठांकडे सादर केले जाणार आहेत। त्यानंतर प्रत्यक्ष उमेदवारांची यादी ही पक्षाकडून जाहीर करण्यात येईल। त्यानुसार सर्वच प्रभागात नगराध्यक्षांसह नगरसेवक पदाचे जे उमेदवार आहेत त्यांच्याकडून ही फॉर्म भरून घेण्यात आलेले आहेत। नगराध्यक्ष पदासाठी अनेक उमेदवार हे इच्छुक आहेत भाजपकडून, तसेच नगरसेवक पदासाठी प्रत्येक प्रभागातून 4-4, 5-5 उमेदवार हे पक्षाकडून इच्छुक भाजपकडून इच्छुक असल्याचे समजते। अनेकांनी फॉर्म भरलेले आहेत। त्यानंतर आज शिवसेना शिंदे गटाकडूनही उमेदवारांना अर्ज मागवण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे। त्यामुळे प्रत्येक पक्षाकडून शिवसेनेकडूनही आज याबाबत पक्षीय पातळीवर इच्छुकांचे अर्ज मागवण्यात येत आहेत। नगराध्यक्ष पदाचे असतील किंवा नगरसेवक पदाचे हे दोन्ही उमेदवार त्यांचे संभाव्य उमेदवार असतील त्यांना पक्षीय पातळीवर ही जिल्हा प्रमुख दत्ता सामंत, तालुका शहर प्रमुख दीपक पाटकर यांच्याकडे हे अर्ज जमा करण्यात येणार आहेत। त्यामुळे हे निर्णय नंतर आमदार निलेश राणे यांच्या माध्यमातून हे नंतर मंजूर केले जातील। तोपर्यंत ही इच्छुकांची चाचपणी आहे किंवा कुठच्या प्रभागात किती इच्छुक आहेत त्यानुसारच संभाव्य उमेदवारांची निवड केली जातील आणि त्यानंतर अधिकृत घोषणा ही दोन्ही पक्षांकडून केली जाणार आहे। सध्याच्या घडीला बघितलं तर शिवसेना भाजप यांनी दोघांनीही स्वबळाचा इशारा दिलेला आहे। भाजपने तर आपली भूमिका जरी स्पष्ट केली नसेल, स्वबळाचा इशारा हा आणि त्या दृष्टीने पक्षीय पातळीवरून काम सुद्धा देखील सुरू केलेलं आहे। प्रत्येक प्रभागातून उमेदवार यांची घोषणा काही दिवसातच करण्यात येईल। मात्र सावंतवाडीत झालेल्या मेळाव्यात भाजप प्रदेशाध्यक्ष स्वतः रवींद्र चव्हाण यांनी सुद्धा नितेश राणे असतील किंवा प्रभाकर सावंत यांनी भाजपच्या जे खालील नेते मंडळी आहेत त्यांची रिव ओढत त्यांना मम म्हटलं। त्यामुळे जी नितेश राणे, प्रभाकर सावंत, भाजपच्या पदाधिकारी सर्वच पदाधिकाऱ्यांची इच्छा आहे की भाजपने स्वबळावर लढलं पाहिजे, तीच प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी ओढलेली आहे। त्यामुळे कार्यकर्त्यांना संधी द्यावी या हेतूने ही स्वबळाची घोषणा त्यांच्याकडून अधिकृत झाली। घोषणेमध्ये प्रत्येक कार्यकर्त्याला संधी मिळावी याच उद्देशाने आपण स्वबळावर लढू आणि नंतर निवडणुकीनंतर एकत्र येऊ अशा पद्धतीची जी घोषणा आहे ती भाजपच्या नेत्यांकडून करताना दिसते। त्यामुळे शांत बसलेल्या शिवसेना शिंदे गटाने सुद्धा आता संभाव्य उमेदवारांची पक्षीय पातळीवर फॉर्म भरून घेण्यास सुरुवात केलेली आहे। खरं तर शिवसेना ही युती व्हावी यासाठी आग्रही होते। दीपक केसरकरांचं सुद्धा वक्तव्य कालचं बघितलं तर दीपक केसरकर सुद्धा स्वबळासाठीच युती व्हावी यासाठी आग्रही होते। आमदार निलेश राणे यांनी सुद्धा मालवणमध्ये मालवणमध्ये युती व्हावी, आपण आपापसात लढू नये अशा पद्धतीची एक मेसेज होता तो भाजपच्या नेत्यांना दिला होता। मात्र भाजपकडून कोणताही प्रतिसाद आला नसल्याचे त्यांनी सांगितले होते। आताही नंतर जाहीर सुद्धा करण्यात आलं होतं की मुंबईत युतीबाबत बैठक होईल, अंतिम निर्णय होईल। मात्र अंतिम निर्णय झाला नाही। प्रत्येक पक्ष किंवा युतीबाबत चर्चाही झाली नसल्याचे समजते। त्यामुळे युतीचा निर्णय जवळपास संपुष्टात आले, जवळपास निश्चित झालेला आहे। त्यामुळे प्रत्येक पक्ष आता स्वबळावर लढण्यास सज्ज झालेला आहे। दुसरीकडे ठाकरे गटाचं आपण बघितलं तर ठाकरे गट सुद्धा
पडद्यामागून बऱ्याच घडामोडी सुरू आहेत त्यांच्या. काँग्रेस आणि राष्ट्रवादी वेंगुर्ल्यात आपण बघितलं तर काँग्रेसने वेंगुर्ला आणि सावंतवाडीमध्ये आपले उमेदवार जाहीर केलेले आहेत नगराध्यक्ष पदाचे. मात्र मालवणात काँग्रेसकडून अद्याप कोणतेही उमेदवार हे जाहीर करण्यात आलेले नाही आहेत. शिवसेनेला ठाकरे गट मात्र आमदार वैभव नाईक असतील हे मालवणात ठाण मांडवण्यात किंवा उमेदवारांची चाचपणी करतायत. संभाव्य उमेदवार कोण यांच्याशी चर्चा करतायत. नगराध्यक्ष पदाबाबत कोणता उमेदवार चालू शकतो, कोणता उमेदवार फाईट देऊ शकतो याबाबत चर्चा सुरू आहेत. त्यामुळे ठाकरे गटात सुद्धा अंतर्गत व्यूहरचना ही आखली जात आहे, अनेकांशी चर्चा केली जात आहे. त्यानंतरच आगामी निवडणूक ही कशा पद्धतीने लढली जाईल हे समजणार आहे. कारण उद्धव ठाकरेंनी स्पष्ट केलं आहे की शिंदे गटासोबत कोणत्याही प्रकारची हातमिळवणी करू नये नगराध्यक्ष म्हणजे निवडणुकीपूर्वी सुद्धा आणि निवडणुकीनंतर सुद्धा. त्यामुळे मालवणात ठाकरे गटासोबत महाविकास आघाडी यांचा काय निर्णय होतो यांचं हे सुद्धा पाहावं लागेल. कारण फक्त शिंदे गटाबाबतच उद्धव ठाकरेंनी अट घातलेली आहे. त्यामुळे महाविकास आघाडी जशी वेंगुर्लेत आणि सावंतवाडीमध्ये तुटल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे, तसं मालवणमध्ये अद्यापही तसा काही प्रकार झालेला दिसत नाहीये. पण या सगळ्यामध्ये जर आता आपण पाहिलं तर पक्षांतर होताना आपल्याला दिसत आहेत. अनेक जे मोठे नेते आहेत, चर्चेतली नावं आहेत जी ठाकरे गटाकडची होती, ते अनेक जण आता ठाकरेंची साथ सोडून ही भाजप किंवा शिवसेनेमध्ये जात आहेत. आता जो सावंतवाडीमध्ये मेळावा झाला होता त्या मेळाव्यामध्ये मात्र मोठमोठी नावं ही सावंतवाडीतली असतील किंवा जिल्हाभरातली असतील ज्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. आता या प्रवेशानंतर नेमके काय बदल घडताना आपल्याला पाहायला मिळतील किंवा या नगर परिषदा आणि पंचायत समितीच्या नगर पंचायतच्या या सगळ्या निवडणुकीमध्ये याचा काय परिणाम होताना आपल्याला दिसून येईल? नक्कीच कालच्या सावंतवाडी मेळाव्यात जर आपण बघितलं तर भाजपमध्ये अनेकांचा पक्षप्रवेश घेण्यात आला. त्यामध्ये विक्रांत सावंत असतील यासह अनेक पदाधिकारी आहेत त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. सध्या भाजप आणि शिंदे गट यांच्यामध्येच पक्षप्रवेशाचे जोरदार इन्कमिंग सुरू झालेलं आहे. कारण सत्तेत सध्या राज्यात शिवसेना आणि भाजपच आहे. दोघांमध्ये सुद्धा इच्छुकांची संख्या जास्त आहे. त्यामुळे भाजपमधील सुद्धा जे एकाच प्रभागात किंवा एका नगराध्यक्ष पदासाठी म्हणा किंवा नगरसेवक पदासाठी एकाच प्रभागात 4 उमेदवार इच्छुक आहेत. सगळ्यांना संधी देणं भाजपला सुद्धा शक्य होणार किंवा कुठच्याच पक्षाला शक्य होणार नाही. त्यामुळे दुसरा नाराज होऊ शकतो. त्यातून भाजपकडून समजा तिकीट न मिळाल्यास शिंदे गटात सुद्धा पर्याय ही उमेदवारांकडे असणार आहे. शिंदे गटात सुद्धा जो उमेदवार नाराज होईल त्याला भाजप हा पर्याय असणार आहे. त्यामुळे कुठेतरी शिवसेना भाजपमध्ये ही पक्षप्रवेशाचे जोरदार वारे वाहू लागलेले आहेत. अनेक पक्षप्रवेश हे येणाऱ्या काळात शिवसेना शिंदे गटात सुद्धा होऊ शकतात. कारण भाजपने सुद्धा आता उपाटाचे जे पक्षप्रवेश आहेत त्यांचे मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश घेण्यास सुरुवात केलेली आहे. अनेकांशी चर्चा सुद्धा देखील सुरू आहे. त्यामुळे आगामी काळात अनेक मोठे भूकंप सुद्धा राजकीय होऊ शकतात. कणकवलीत आपण बघितलं तर कणकवलीत सुद्धा संदेश पारकर यांच्याबाबत उलटसुलट चर्चा सुरू आहे. आपण पण कोण कोणाचा जोर कोणाचा या कार्यक्रमात संदेश पारकर, सतीश सावंत असतील यांच्याबाबत विधान केलं होतं ते तंतोतंत खरं ठरताना दिसतंय. कुठेतरी शहर विकास आघाडीच्या माध्यमातून सुद्धा कणकवली नगरपंचायतमध्ये निवडणूक लढवली जाते की काय अशा पद्धतीचं देखील वातावरण सध्या जिल्ह्यात सुरू आहे. मात्र उद्धव ठाकरे यांच्या आदेशाकडे जिल्ह्यातील ठाकरे सेना काय करणार याकडे सुद्धा लक्ष द्यावं लागणार आहे. कारण उद्धव ठाकरेंचे स्पष्ट आदेश आहेत की काही झालं तरी राज्यात शिंदे गटाची हातमिळवणी करायची नाही. त्यामुळे कणकवलीत जी सध्या शहर विकास आघाडीची चर्चा सुरू आहे त्यामुळे शहर विकास आघाडीच्या माध्यमातून जी निवडणूक लढवून संदेश पारकर यांना नगराध्यक्षपदाचे उमेदवार करायचा या दृष्टीने जी ठाकरे गट आणि शिवसेना शिंदे गटाची रणनीती आहे ती कशा पद्धतीने पुढे येत आहे की संदेश पारकर शिवसेना शिंदे गटात जातील की काय आणि शिंदे गटच स्वबळावर पुन्हा इथे निवडणूक लढवेल याबाबत सुद्धा उलटसुलट चर्चा सध्या कणकवलीत सुरू आहे. पण ठाकरेंच्या पक्षाकडून या संदर्भात काही स्पष्टीकरण आलेलं आहे का? कारण अशा चर्चा अनेक होतात मात्र त्यामध्ये किती तथ्य असतं हे समोर येत नाही. यामध्ये नेमकं तथ्य काय आहे आणि ठाकरेंकडून याबाबतची कुठली प्रतिक्रिया आलेली आहे का? ठाकरे गटाकडून अद्याप कोणती प्रतिक्रिया नाही. मात्र ज्या चर्चा होत आहेत त्याला ठाकरे गटाने त्याचं खंडन सुद्धा केलेलं नाही. त्यामुळे या कुठेतरी चर्चा झाल्याशिवाय त्या बाहेर येऊ शकत नाही. या पडद्यामागे अनेक हालचाली या कणकवलीच्या राजकारणात सुरू आहे. कारण भाजपने जो स्वबळाचा इशारा दिला किंवा स्वबळ लढण्याची भाषा सुरू केलेली आहे त्याला कुठेतरी शिंदे गटाकडून सुद्धा रणनीती वेगळी खेळी केली जाऊ शकते आणि त्याला पालकमंत्री नितेश राणे असतील, रवींद्र चव्हाण असतील कुठेतरी गेल्या वेळी आपण बघितलं तर संदेश पारकर काही मतांनी कणकवलीत
पराभूत झालेले होते. त्यामुळे पुन्हा एकदा संधी संदेश पारकर यांना मिळू शकते आणि त्या दृष्टीने ही पावलं उचलली जात आहेत. त्यामुळे कणकवली नगरपंचायत निवडणुकीत सुद्धा यावेळी मोठी खेळी या निमित्ताने ठाकरे गट शिंदे गट करतोय की काय अशी जी चर्चा सुरू झालेली आहे. आणि त्याला जी चर्चा जर ते त्याला मूर्तरूप निघालं तर नक्कीच शिवसेना आणि शिंदे गट आणि ठाकरे गट एकत्र येतील अशी सुद्धा चर्चा आहे. आणि तशी झालं तर कणकवलीत काटेकी टक्कर अशी लढत पुन्हा एकदा पाहायला मिळणार आहे. संदेश पारकर आणि समीर नालावडे किंवा भाजप जो उमेदवार देईल त्याबाबत सुद्धा त्यांच्यात काटेकी टक्कर अशी लढत नक्कीच होईल. कारण सध्या समीर नालावडे यांच्यासह बंडू हरणे हे सुद्धा नगराध्यक्षपदाच्या चर्चेत आहेत. त्यामुळे नितेश राणे कुठच्या नावाला पसंती देतात याकडे सुद्धा पाहावं लागेल. अर्थात या सगळ्या घडामोडींवर आपलं असंच लक्ष राहणारच आहे. पण आता चर्चा थोडी विरोधकांबद्दलही करूया, कारण आता ठाकरेंकडे चर्चेतली नावं नेमकी कोणती आहेत हा सुद्धा प्रश्न आहे. म्हणजे जो आपण महाविकास आघाडी म्हणत होतो आतापर्यंत तिथेही आपल्याला फूट झालेली दिसते. त्यामुळे काँग्रेस, त्यानंतर शरद पवारांची राष्ट्रवादी, दुसरीकडे उद्धव ठाकरेंची शिवसेना, यामध्ये आता कोणते तगडे उमेदवार असतील जे भाजप आणि शिवसेनेला मात देऊ शकतील. दुसऱ्या बाजूला भाजप आणि शिवसेना मात्र जोरदार आपल्या पक्षात इन्कमिंग करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. स्वतः पालकमंत्री असं म्हणतात की त्यांच्याकडे कोणताही उमेदवार नाहीये. आमदार निलेश राणेंचं सुद्धा अशाच पद्धतीचं वक्तव्य होतं की ह्या सगळ्या विरोधकांकडे आता कुठला उमेदवार राहिलेलाच नाहीये. यामध्ये किती तथ्य आहे? नक्कीच त्याच पद्धतीचं राजकारण सध्या जिल्ह्यात सुरू आहे. कारण उभाटाकडे बघितलं तर उभाटाकडे नगरसेवकांची उमेदवारांची नक्कीच वानवा आहे. कारण अजून अद्यापही कोणताही उमेदवार किंवा उघड चर्चा त्या एखाद्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराबाबत उघड चर्चा ही केली जात नाहीये. जिल्ह्यातलं जे चित्र आहे त्यामुळे कुठेतरी उभाटा बॅकफूटवर गेल्याचे चित्र या निमित्ताने पाहायला मिळत आहे. किंवा गुप्त पद्धतीने त्यांची रणनीती सुरू आहे. कुठचा उमेदवार पण एकही उमेदवाराचं नाव हे उघड घेतलं जात नाही आहे पक्ष उभाटाकडून किंवा महाविकास आघाडीकडून सुद्धा काही चर्चा होताना दिसत नाही. काही ठिकाणी काँग्रेसने उमेदवार जाहीर सुद्धा केले वेंगुर्ला सावंतवाडी. मात्र इतर जी आता वेंगुर्ला आहे किंवा मालवण आहे किंवा कणकवली यामध्ये काही चर्चा होताना दिसत नाही. उभाटाकडून खरं तर संदेश पारकर यांचं नाव पुढे आलेलं नगराध्यक्ष पदासाठी. मात्र संदेश पारकरच यांचं अजून काही ठरलं नाही आहे. ते कुठच्या पक्षातून निवडणूक लढवणार याबाबत सुद्धा सस्पेन्स त्यांनी कायम ठेवलेला आहे. ते स्वतःहून काही जाहीर बोलत नाही आहे. मात्र अनेक ऑफर सुद्धा त्यांना जाऊ शकतात किंवा गेल्या असतील. त्या अनुषंगानेच या सध्या राजकीय कणकवली ज्या धक्क्यावजा सुरू आहे की संदेश पारकर काहीतरी निर्णय घेणार याबाबत अशी उलटसुलट चर्चा देखील सुरू आहे. त्यामुळे संदेश पारकर यांचा निर्णय झाल्यानंतरच खरं तर या हालचालींना किंवा उभाटाकडून या रणनीतीबाबत किंवा जी काय पडद्यामागे घडामोडी सुरू आहेत त्या नक्कीच उघड होतील. आणि त्यानंतरच ठाकरे गटाकडून नगराध्यक्ष पदाबाबत किंवा महाविकास आघाडीबाबत ठाकरे गटाची भूमिका काय आहे याबाबत सुद्धा त्यानंतरच निर्णय होण्याची शक्यता अधिक आहे. पण आता इच्छुकांकडून फॉर्म भरण्यास सुरुवात झालेली आहे प्रत्येक पक्ष पातळीवर. मात्र आता सत्ताधारी पक्षानं यामध्ये आघाडी घेतलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. मग सध्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये अशी इच्छुक कोण आहेत ज्यांची आता नगराध्यक्षासाठी असेल किंवा नगरसेवक पदासाठी हे सगळी नावं इच्छुक आहेत आणि जी पक्षाकडे ही नावं पोहोचलेली आहेत, याबद्दल काही माहिती मिळालेली आहे का? पक्षीय पातळीवर या गुप्त जी सर्वच पक्षाकडून करण्यात आला होता. जी नावं चर्चेत आहेत किंवा जी नावं चालू शकतात, जी नावं फाईट देऊ शकतात अशी तिन्ही पक्षाकडून उभाटा असेल किंवा या सर्वच राजकीय पक्षाकडून गुप्त सर्वे हा करण्यात आलेला होता. आणि निवडणुकीआधी अशा सर्वच पक्षादेशे गुप्त सर्वे केले जातात. त्या अनुषंगाने सर्वच राजकीय पक्षांनी आपले प्रत्येक नावाची चर्चा किंवा गुप्त सर्वे केलेले आहेत आणि तिची नावं पक्षाकडे पाठवलेली देखील आहेत. मात्र या सध्याच्या राजकीय घडामोडी पाहिल्या तर बडे नेते हे शिवसेना शिंदे गट आणि भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. त्यामुळे अनेक ह्या राजकीय घडामोडी आहेत त्या घडामोडी घडेपर्यंत जिल्ह्याचं राजकीय चित्र हे स्पष्ट होणार नाही आहे. महायुतीत सुद्धा तसाच प्रकार आहे. अद्यापही जरी ते म्हणत असतील स्वबळावर, ते शेवटच्या क्षणी काय होईल हे सांगता येणार नाही. कारण या सगळ्याच्या मागे खासदार नारायण राणे यांनी अद्याप आपली भूमिका जाहीर केलेली नाही जिल्ह्याच्या राजकारणाबाबत. नारायण राणे यांची भूमिका हीच होती की युती करूनच निवडणुका लढल्या जाव्यात. अगदी निलेश राणे किंवा दीपक केसरकर यांची सुद्धा तीच इच्छा होती. फक्त भाजपमधून नितेश राणे असतील किंवा रवींद्र चव्हाण आणि प्रभाकर चव्हाण आणि प्रत्येक पक्षाचे त्या तालुकाध्यक्ष यांची स्वबळावर लढण्याची इच्छा होती. त्यानुसारच ही सध्या भाजपची रणनीती किंवा पुढील वाटचाल दिसते. मात्र अद्याप या सगळ्या राजकारणाच्या भूमिकेत आपण नारायण राणे यांचं अद्याप कुठेही प्रतिक्रिया आलेली नाही आहे. तेव्हा त्यांची भूमिका काय असेल हे येणाऱ्या काळात सुद्धा ते स्पष्ट करतील. त्यानंतर महायुती महाविकास आघाडी या बाबतीत सुद्धा निर्णय होईल. संदेश पारकर सुद्धा
त्यांच्या सुद्धा घडामोडी काय घडतात त्या सुद्धा त्याच्यानंतरच जिल्ह्याचं राजकीय चित्र आहे ते स्पष्ट होणार आहे. या सगळ्या घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. याबाबतचे प्रत्येक अपडेट आपण जाणून घेत राहणार आहोत. तुर्तच धन्यवाद आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.